त्यानंतर बातमी आहे ठाकरे गटाच्या मोर्चा संदर्भात. धारावी पुनर्विकास प्रकल्पाविरोधात ठाकरे गटाचा आज मुंबईमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे आणि ठाकरे गटाच्या आजच्या मोर्चाला पोलिसांनी सुद्धा परवानगी दिली आहे. बीकेसीतल्या सेबी कार्यालयाबाहेर उद्धव ठाकरे हे जनतेला संबोधित करतील तर मातोश्री परिसरामध्ये या मोर्चाच्या आधीच शिंदे गटाकडून आणि ठाकरे गटाकडून सुद्धा बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. आपले प्रतिनिधी निवृत्ती बाबर याच परिसरातनं म्हणजे मातोश्री परिसरातनं आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. निवृत्ती, खरं तर या मोर्चाच्या आधीच नेमक्या काय मागण्या आहेत ते ठाकरे गटाकडून सांगण्यात आले, मात्र त्यांना डिवचण्यासाठी शिंदे गटाकडची ही बॅनरबाजी, दोन्ही बॅनरवर काय आशय दिसतोय? नक्कीच निकिता, आपण जर पाहायला गेलो तर दुपारी 3 वाजता उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली धारावी टी जंक्शन पासून ते बीकेसीचं सेबी जे कार्यालय आहे तिथपर्यंत हा मोर्चा जो आहे तो मोर्चाचं आयोजन आहे. आपण ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे संबोधित करणार आहेत त्या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतो की या ठिकाणी बॅनरबाजी आणि काँग्रेस आणि ठाकरे गटाकडून जे आहे ते झेंडे लावण्यात आलेले आहेत. त्याचसोबतच उद्धव ठाकरे जे आहे ते संबोधित करणार आहेत. संबोधित करत असताना जे स्टेज बांधण्यात येणार आहे ते तात्पुरतं स्टेज असणार आहे. त्या तात्पुरत्या स्टेज जे आहे ते ट्रकच्या माध्यमातून ते स्टेज असेल. ते ट्रक देखील या ठिकाणी तैनात ठेवलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी सर्व नेते जे आहेत ते नेते या ठिकाणी येणार आहेत आणि नेत्यांच्या माध्यमातून सर्व या ठिकाणी जे आहे ते तयारीचा आढावा घेतला जाणार आहे. ट्रक थोड्याच वेळामध्ये रस्त्याला दोन्ही बाजूला लागतील आणि तात्पुरता स्टेज जो आहे तो ठाकरे गटाच्या वतीनं उभारण्यात येणार आहे आणि संपूर्ण रस्त्यावरती सर्व शिवसैनिक आणि मुंबईकर सामान्य नागरिक जे आहे ते उपस्थित राहणार आहेत. समोर आपण पाहतोय की तयारी जी आहे ती तयारी देखील ठाकरे गटाच्या वतीने केली जाते. 5 डिसेंबर रोजी उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली होती आणि धारावीच्या विरोधात जे पुनर्विकास होत आहे आणि अदानी समूहाला जो पुनर्विकासाचं टेंडर देण्यात आलेलं आहे त्याच्या विरोधात जो आहे तो आमचा विरोध आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हा भव्य मोर्चाचं आयोजन करत आहोत असं उद्धव ठाकरेंनी स्वतः घोषणा केली होती. त्यानंतर त्यांच्या ठाकरे गटाच्या वतीनं पूर्ण तयारी जी आहे ती तयारी करताना आपल्याला पाहायला मिळत होती. त्याच पार्श्वभूमीवर ठिकठिकाणी संपूर्ण मुंबईमध्ये जे आहे ते बॅनरबाजी करण्यात आलेले आहे आणि आपलं नक्की विरोध का आहे याविषयी जो आहे ते बॅनर लावण्यात आले आहेत. जो अदानी समूहाने अदानी समूहाला जो TDR देण्यात आलेला आहे तो TDR ला त्यांचा विरोध आहे. नागरिकांचं म्हणणं जे आहे 500 स्क्वेअर फुटाच्या मोफत घरं जी आहेत ती घरं आम्हाला देण्यात यावीत अशा अनेक मागण्या ज्या आहेत, जवळपास 14 ते 16 मागण्या आहेत त्या ठाकरे गटाच्या आहेत आणि त्या मागण्या पूर्ण व्हाव्यात यासाठी जो आहे तो आजचा मोर्चा काढला जात आहे. आणि विशेष एक मागणी जी आहे ती धारावी पुनर्विकास प्रकल्पाचं पुनर्विकास जो आहे तो अदानी समूहाला न देता इतर कोणत्याही समूहाला देण्यात यावा अथवा राज्य सरकारच्या माध्यमातून म्हणजे म्हाडा असेल किंवा SRA असेल किंवा इतर कोणत्याही माध्यमातून जे आहे तर राज्य सरकारनंच धारावीचा पुनर्विकास करावा ही प्रमुख मागणी जी आहे ती ठाकरे गटाची आहे. या मागण्यांकडे आता सरकारकडून काय प्रतिसाद मिळतो आणि या सगळ्या मोर्चाविषयी सगळे अपडेट जाणून घेणार